बातमी आमची क्षितिज पर्व न्यूज सदैव आपल्यासोबत वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी सम प्रभ निर्विघ्न करू मे देव सर्वकारेषु सर्वदाङ्गणपते नमो नमः श्रीसिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया नमो नमः विनायक नमो नमः ये नमो नमः श्रीसिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः गणपति बापा मोदय

श्री सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः गणपति पप्पो あしばい you ¡Gracias! आईच्या नवसात ते गणपती आहे आणि या वर्षाचं हे लास्ट वर्ष काय नवस केला होता ग बाप्पा आता रे असल्यामुळं एक जर तब्येत सुधारली तर आम्ही बाप्पा आणणारे नवस केलं केलेला तेवढे ना किंवा एक मित्र म्हणजे सर्व येतात बाप्पाच्या दर्शनासाठी <laughs> आणि सर्वांचे जेवणा सर्व आमचे करतो आणि उत्साहात सण साजरा करतो